आज आपण रेशनच्या तांदळाची अतिशय सोपी आणि खमंग अशी बटर चकली कशी बनवायची आहे ते पाहूया। तुम्ही पाहू शकता बाजारात जशा मिळतात तशाच आपल्या चकल्या झालेल्या आहेत। तुम्ही पाहू शकता आपल्या चकल्या किती छान क्रिस्पी झालेल्या आहेत। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। सगळ्यात अगोदर मी गॅसवर पातेलं गरम करत ठेवलेलं आहे। त्यामध्ये आता आपल्याला 1.5 कप पाणी टाकायचं आहे। पाणी चांगलं गरम करून घ्यायचं आहे। पाणी चांगलं गरम झाल्यानंतर आपल्याला 1 चमचा बटर टाकायचं आहे। पाव चमचा मी हिंग घेतलेला आहे। हिंगामुळे चव छान येते, त्यामुळे मी हिंग टाकलेला आहे। चवीनुसार मीठ टाकायचं आहे। हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। तुम्ही जर बटर खात नसाल तर 2 चमचे तुम्ही साजूक तूपही घेऊ शकता किंवा तुम्ही घरी तयार केलेले लोणीही घेऊ शकता। बटरमध्येही मीठ असतं, त्यामुळे मीठ बेताचंच टाकायचं आहे। पाण्याला चांगली उकळी आलेली आहे। आता आपण 1.5 कप घेतलेलं तांदळाचं पीठ टाकायचं आहे। एक हाताने असं पातेल्याला पकडायचं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे। आपण सुरुवातीला 1.5 कप पाणी टाकलेलं आहे। 1.5 कप पाण्यासाठी आपण 1.5 कपच तांदळाचं पीठही घ्यायचं आहे। हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। चांगलं मिक्स झालेलं आहे। मी लाटण्याच्या सहाय्याने चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे। आता लागलेलं पीठ काढून घेत आहे मी। आता गॅस बंद करायचा आहे आपल्याला आणि 5 मिनिटासाठी असं झाकून ठेवायचं आहे। 5 मिनिटं झालेली आहेत। आता आपण झाकण खोलूया। मी एक परात घेतलेली आहे, त्यामध्ये आता आपल्याला हे सर्व पीठ टाकायचं आहे। आता हे पीठ गरम असतानाच आपल्याला छान पेल्याच्या सहाय्याने घोटून घ्यायचं आहे। गरम असल्यामुळे हाताला भाजण्याची शक्यता आहे, म्हणून असं ग्लासाच्या सहाय्याने किंवा पेल्याच्या सहाय्याने असं चांगलं असं मॅश करून घ्यायचं आहे आपल्या पेल्याच्या सहाय्याने। पेल्याला अगोदर वाटलंच तर तुम्ही तूप किंवा बटर लावून घ्या। चांगलं मळून घ्यायचं आहे पेल्याच्या सहाय्याने। आता हे जे लागलेलं आहे ते आपण काढून घ्यायचं आहे। एक छोटा चमचा मी कलोंजी घेतलेला आहे, म्हणजेच कांद्याचं बी घेतलेलं आहे, ते आता यामध्ये टाकायचं आहे। तुमच्याकडे कलोंजी नसेल तर तुम्ही काळे तीळ किंवा पांढरे तीळ, जिरेही तुम्ही टाकू शकता। 1.5 कप आपण तांदळाचं पीठ घेतलं होतं ना, त्यामुळे आपण 1.5 चमचाच आपल्याला बटरही घ्यायचं आहे। त्यामुळे मी पीठ शिजवताना 1 चमचा टाकलं होतं। आता उरलेला अर्धा चमचा मी यावेळेस टाकत आहे। चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मळून घ्यायचं आहे चांगलं आपल्याला। आपलं पीठ छान मळून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकताय। चकलीचा साचा घेतलेला आहे मी, त्याला आतमधून थोडंसं बटर लावून घ्यायचं आहे किंवा तूपही लावलं तरी चालू शकेल। एक प्लेट घेतलेली आहे मी छोटी, त्यावरती आपल्याला थोडंसं बटर लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपण चकली यावरती टाकणार आहोत। टाकल्यानंतर ती चिपटून बसणार नाही। 3ही प्लेट्सला मी बटर लावून घेतलेलं आहे। आता या साच्यामध्ये असा लांबट गोळा घालायचा आहे। तुकड्या तुकड्यामध्ये घालायचा नाहीये, म्हणजे आपली चकली पडताना त्याचे तुकडे पडत नाहीत। साच्यामध्ये मी खाली पीठ टाकलेलं आहे। आता आपण हे असं पॅक करून घ्यायचं आहे। आता आपल्याला चकली करून घ्यायची आहे। शेवटची किनार अशी चकलीला चिटकवायची आहे, म्हणजे तळताना तेलामध्ये सुटणार नाही। आता ही आपली एक चकली झालेली आहे। आता आणखीन एक करून दाखवत आहे मी तुम्हाला।
या छोट्या प्लेटवरती चकल्या केल्यामुळे सर्व चकल्या एकसारख्या झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि अचूक प्रमाण घेतल्यामुळे आपली चकली कुठेही क्रॅक झालेली नाही, तेही तुम्ही पाहू शकता. गॅसवर मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता आपलं तेल गरम झालेलं आहे की नाही हे ओळखण्यासाठी आपण थोडासा पिठाचा गोळा टाकायचा आहे तेलामध्ये. तो असा पटकन वरती आला की समजायचं आहे आपलं तेल छान गरम झालेलं आहे. आता हा गोळा काढून घ्यायचा आहे आणि आपण बनवून घेतलेली चकली सोडायची आहे. अशी हातावरती काढून घ्यायची आहे. किती छान अलगद काढता येते तुम्ही पाहू शकताय. अशी कढईच्या किनारीने अशी सोडायची आहे. कढईमध्ये जितक्या मावतील तेवढ्याच चकल्या टाकायच्या आहेत आपल्याला. आणि सुरुवातीला तळताना अजिबात त्याला टच करायचं नाही आहे. जेव्हा त्याचे हलकेसे बुडबुडे कमी होतील तेलातले तेव्हाच आपल्याला चकल्या पलटवून घ्यायच्या आहेत. आणि गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे. तुम्ही पाहू शकता तेलाचे बुडबुडेही थोडेसे कमी झालेले आहेत. आता आपल्याला चकली पलटवून घ्यायची आहे. छान ही आपल्याला तळून घ्यायची आहे. जसजशी आपण तेलामध्ये चकली तळून घेतलेली आहे त्याचे तेलाचे बुडबुडेही पूर्णपणे कमी झालेले आहेत, तुम्ही पाहू शकताय. आता आपली चकली तळून झालेली आहे, त्यात आपण काढून घ्यायची आहे. याच पद्धतीने उरलेल्या चकल्याही आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. मग अशा पद्धतीने अगदी सोप्या स्टेप्समध्ये तुम्ही बटर चकली घरीच बनवू शकता. रेसिपी आवडली तर नक्की करून पहा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त रहा. धन्यवाद.